Hello friends, welcome to our YouTube channel. So in today's lecture we are going to discuss one derivation about the refraction at spherical surfaces. Okay, spherical surfaces म्हणजे कॉन्केव्ह कॉन्व्हेक्स असले तर त्याच्यामधून जे रिफ्रॅक्शन होणार आहे त्याच्यामुळे आपल्याला एक रिलेशन भेटतं. दॅट रिलेशन इज बिटवीन द रेडियस ऑफ कर्वेचर, absolute refractive index of second medium, absolute refractive index of first medium, डिस्टन्स ऑफ इमेज अँड डिस्टन्स ऑफ ऑब्जेक्ट. म्हणजे थोडक्यात म्हटलं तर यू व्ही आर μ1 μ2 ह्या रिलेशन्स जे आहेत ते आपल्याला या इक्वेशन्समध्ये बघायला मिळणार आहेत. ओके, सो लेट्स स्टार्ट. सो फर्स्ट डायग्राम मी इथं शो केलेली आहे की जर दोन्ही टाईपचे जर कर्व्ड सरफेसेस असतील, कॉन्केव्ह किंवा कॉन्व्हेक्स. ओके, लेफ्ट साईडला कॉन्व्हेक्स दाखवली मी, राईट साईडला कॉन्केव्ह दाखवली. ओके, सो इफ दॅट टाईप ऑफ सरफेसेस आर देअर, so it has already we know that, but only just for a revision purpose I have shown this diagram. Convex किंवा concave चा जो सेंटर असतो that is called as a pole. त्यानंतर सेंटर ऑफ कर्वेचर म्हणजे त्या कर्वचा पूर्ण जो मोठा स्फिअर असेल त्या स्फिअरचा सेंटर इज नथिंग बट द सेंटर ऑफ कर्वेचर फॉर द कर्व्ड सरफेसेस. सो इथं सी ने रिप्रेझेंट केलाय. After that, the line passing through center of curvature and pole is called as a principal axis. Okay, आणि त्याच्या व्यतिरिक्त फोकस पॉइंट हे आपल्याला सगळे याच्यामध्ये माहितीच आहेत. ओके, सो दोन डायग्राम आहेत, दोन्हीमध्ये जर आपल्याला रे डायग्राम ड्रॉ करायचे असेल रिफ्रॅक्शनसाठी तर आपण हे दोन्हीपैकी कोणते पण यूज करू शकतो. सो दिस इज फॉर द रेफरन्स पर्पज. सो लेट स्टार्ट विथ द डेरिवेशन. या डायग्राम मध्ये मी दाखवलेलं आहे रे डायग्राम. Ray diagram is for the spherical surface. Ray of light is incident from the outer side to the curved surface. Okay, so दोन्ही साइडचे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स रिप्रेझेंट केलेले आहेत. इथं आपल्याला सिम्बॉल नॉर्मल साठी पण दाखवायचं म्हणून सेफ साइड आय हॅव रिप्रेझेंटेड द अनदर सिम्बॉल फॉर द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स μ1 अँड μ2. μ1 हा आउटसाइडचा म्हणजे एअरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे आणि कर्व सरफेस जी असणार आहे ती सॉलिड जी असणार आहे त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा μ2 आहे. ओके, सो जे ऑब्जेक्ट आपल्याला इथं प्लेस करायचं आहे दॅट इज प्लेस्ड ॲट पॉइंट ओ. ऑब्जेक्ट इज प्लेस्ड ॲट पॉइंट ओ. पी इज द पोल ऑफ द स्पेरिकल सरफेस. आणि ह्या ओ पासून जी रे इन्सिडेंट होणार आहे ह्याच्यावरती कर्व सरफेसवरती तिथे एक नॉर्मल ड्रॉ केला आणि तोच नॉर्मल जो आहे तो पुढे एक्सटेंड करून त्या स्पेरिकल कर्व सरफेसच्या आतपर्यंत दाखवला, कारण इमेज फॉर्मेशन हे अपोजिट साईडला होणार आहे. सो दॅट इज द नॉर्मल. इन्सिडेंट रे नॉर्मल वरती गेल्यानंतर रेअर मीडियम टू डेन्सर मीडियम जाणार आहे. सो इट विल बी मूव्ह टुवर्ड्स द नॉर्मल. हे नॉर्मल कडे झुकून जे आहे ती इन्सिडेंट होणार आहे. फायनली वी आर गेटिंग इमेज ॲट पॉइंट आय. ओके, सो ऑब्जेक्ट ओ वरती आहे, इमेज आपल्याला इंटरनल साईडला आय वरती मिळणार आहे. आणि नॉर्मल जो आहे तो नॉर्मल एन पासून स्टार्ट झालाय आणि अल्टिमेटली इट इज अ 90 डिग्री, इट मेक्स अ 90 डिग्री विथ कर्व सरफेस. दॅट मीन्स इट इज नथिंग बट द रेडियस ॲज इट इज एक्सटेंड केलेली. म्हणजे रेडियस कुठं मीट होते, सेंटर ऑफ कर्वेचरला. सो नॉर्मल जो मीट झालेला आहे दॅट विल बी ॲट पॉइंट सी, सेंटर ऑफ कर्वेचरला. हे सर्कलची प्रॉपर्टी आहे की जर त्याच्यातून रेडियस असते ती दॅट इज ऑलवेज नॉर्मल टू द सरफेस. सो त्या रूलने इथं नॉर्मल ड्रॉ केला तर तो ऑटोमॅटिकली कर्वेचरपर्यंत सेंटरपर्यंत जाणार आहे. ओके, सो याच्यामध्ये आता एक्सटेन्शन आपण फक्त ते नोटेशन्स आपण एक्स्ट्रा देणार आहे बिकॉज वी रिक्वायर्ड इट फॉर द डेरिवेशन्स. ओके, नाउ सी हियर, अँगल जो आहे ओचा दॅट अँगल इज PON. दॅट इज रिप्रेझेंटेड ट्रायंगलच्या आतमध्ये दाखवलेला अँगल आहे बघा, अल्फा. त्याच्यानंतर इकडच्या साईडला दिलेला आहे बीटा आणि त्या दोन्हीच्या मध्ये जो तिसरा अँगल नॉर्मलचा आहे सी सोबतचा दॅट इज गॅमा. सो हे तीन अँगल खाली एका लाईन मध्ये ट्रायंगलचे जिथं तयार होतात तिथं मी दाखवलेले आहेत. अल्फा, लास्ट बीटा आणि दोन्हीच्या मध्ये तिथं आहे तो गॅमा. नेक्स्ट अँगल ऑफ इन्सिडेंट इज शोन हियर आय and angle of refraction R is also shown in the another medium. Okay, so distances are also given as per the rule sign convention. So हे कर्व्ड सरफेस आहे, कर्व्ड सरफेसच्या लेफ्ट साइडला ऑब्जेक्ट प्लेस्ड आहे. सो ऑब्जेक्टचा डिस्टन्स यू ने रिप्रेझेंट करतात बट लेफ्ट हँड साइड डिस्टन्स ऑलवेज मेजर्ड इन निगेटिव्ह, सो इट इज -u. ओके, राइट हँड साइडला सेंटर ऑफ कर्वेचर आहे, सो रेडियस विल बी +r, सो इट इज रिप्रेझेंटेड ओनली r. आणि राइट हँड साइडलाच इमेज आय फॉर्म झालेली आहे, सो इट्स डिस्टन्स इज रिप्रेझेंटेड बाय
व्ही. राईट हँड साईडचे सगळे डिस्टन्स पॉझिटिव्ह असतात, लेफ्टचे निगेटिव्ह असतात, म्हणून ऑब्जेक्टचा डिस्टन्स यू इज ओनली निगेटिव्ह. आर आणि व्ही पॉझिटिव्ह घेतलेले आहेत. ओके, सो लेट्स स्टार्ट विथ द डेरिवेशन. So we'll start simple concept of the refraction, that is Snell's law. What is Snell's law? Sin I upon sin R, incident angle चा sin divided by refracted angle चा sin, it is a refractive index of the second with respect to first. आणि आपण ऑलरेडी हे बघितलेलं आहे की it can be represented as μ2 divided by μ1. क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला त्याची ती इक्वेशन मिळणार आहे. व्हॉट? μ1 sin I is equals to μ2 sin R. Okay, now let I and R angle are very small. If I is very small, then automatically R will become again very small. So I आणि R हे खूप छोटे असण्याचं मिनिंग काय असतो? लेट्स सी. साइन 0 ची व्हॅल्यू किती असते? 0. म्हणजे अँगल हा खूप छोटा असेल तर साइन थीटा हा नियरली इक्वल टू थीटा होतो. म्हणजे इथं आपल्याला हे I आणि R छोटे काय इमेजिन करायचे तर आपण ह्याचं व्हॅल्यू जे आहे ते करेक्ट घेऊ शकतो. So instead of sin I, we can take directly only I. Instead of sin R, we can directly take R. So let this equation will become μ1 into I is equals to μ2 into R. Okay, let this is equation number 1. याच्यामध्ये I angle आणि R angle हा important आहे जे आपल्याला डायग्राम वरून फाइंड आउट करायचे. ओके, सो लेट कॉन्सन्ट्रेट ऑन दिस डायग्राम. I, alpha and gamma, these three angles are related. मॅथ्स मधलं हे ट्रायंगलचं एक प्रॉपर्टी आहे की आउटर जी साइड एक एक्सटेंड केलेली असेल त्या साइडवरती जे अँगल फॉर्म होतो तो त्याच्या साइडच्या सोबत असणाऱ्या अँगलच्या अपोजिट जे दोन असतील त्याच्या ॲडिशनच्या इक्वल असतो. ओके, मीन्स बाहेर एक्सटेंड केलेली लाईन आहे तिथं फॉर्म झाला अँगल आय. So it will be always is equals to remaining two angles of the triangle, that is alpha plus gamma. So I angle is equals to alpha plus gamma. Similarly, दुसऱ्या ट्रायंगल मध्ये बघितलं तर तिथं एक्सटर्नल अँगल कोणता आहे? गॅमा. आणि गॅमा आणि इंटरनल अँगल त्याचे अपोजिट कुठले आहेत? आर अँड बीटा. सो गॅमा इज इक्वल्स टू आर प्लस बीटा. बट हियर वी आर ट्राइंग टू फाइंड आय अँड आर. आय ऑलरेडी फाइंड केलं आपण. सो आर साठी ही इक्वेशन थोडीशी चेंज करायची. आर इज इक्वल्स टू गॅमा मायनस बीटा. ओके, सो बीटा ट्रान्सफर केला, आर इज इक्वल्स टू आपल्याला इक्वेशन फाइंड आउट झाली. सो वी नो नाउ I and R. Substitute these two values in the equation number 1. What is equation number 1? μ1 into I. म्हणजे I च्या जागेवर आता मी काय सबस्टिट्यूट करणार? अल्फा प्लस गॅमा इज इक्वल्स टू μ2 into R. So R च्या जागेवर now we'll substitute gamma minus beta. Okay, so after substitution we are getting here the next equation. Okay, observe line by line. Now सॉल्व दिस ब्रॅकेट्स. ब्रॅकेट्स सॉल्व करायचे म्हणजे काय? बाहेर जे आहे μ1 आणि μ2 हे इंटरनल दोन्ही कन्सेप्ट्स मध्ये मल्टिप्लाय करायचे. सो हियर वी आर गेटिंग μ1 अल्फा प्लस μ1 गॅमा इज इक्वल्स टू μ2 गॅमा मायनस μ2 बीटा. ओके, हे as it is write down as a equation number 2. We'll use it later. So what is alpha, beta, gamma? Let's find the value of alpha, beta and gamma. Now in maths we know that angle is always is equals to arc upon radius. हे डायग्राम मध्ये मी लेफ्ट हँड साइडला डायग्रामच्या खाली लिहिलेलं आहे. angle is equals to arc upon radius. So angle आपल्याला alpha, beta and gamma find out करायचे. So let's concentrate one by one. So first alpha is equals to, what is the value of alpha here? NP divided by PO. Okay, see the diagram, NP divided by PO. Arc is NP and radius means distance of that point is PO. Then beta, angle beta is equals to NP divided by PI, distance from P to I. And third angle is gamma, NP divided by PC. Okay, so हे तिन्हीचे व्हॅल्यूज हे लेफ्ट हँड साइडला काढून ठेवलेले आहेत. नाउ सबस्टिट्यूट दिस व्हॅल्यूज ऑफ अल्फा, बीटा अँड गॅमा इन इक्वेशन नंबर 2. नाउ आवर इक्वेशन विल बिकम μ1 NP divided by PO plus μ1 NP divided by PC is equals to μ2
NP divided by PC minus mu2 NP divided by PI. या चारही टर्म्स म्हणजे लेफ्ट हँडला 2 टर्म आहेत, राईट हँडला 2 टर्म आहेत, ह्या चारही टर्म्स मध्ये NP हे कॉमन आहे. सो वी कॅन टेक LHS NP कॉमन, RHS NP कॉमन अँड लेटर ऑन विल कॅन्सल इट. सो इथं डायरेक्ट मी कॅन्सल करूनच चारही टर्म्स मध्ये दाखवलेलं आहे. सो NP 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 विल कॅन्सल आउट. So later out, what is the value of these distances PO, PC and PI? Observe the diagram. In this diagram, what is PO? Pole to object distance. P म्हणजे पोल आहे, O ऑब्जेक्ट आहे. सो यांच्या मधला डिस्टन्स वी ऑलरेडी रिप्रेझेंटेड इन द डायग्राम. इट इज मायनस U. त्यानंतर PC. PC काय आहे? पोल टू सेंटर ऑफ कर्वेचर डिस्टन्स अँड वी नो दॅट इट इज radius of curvature R. What is PI? Pole to image distance and it is V. So in the next step we are substituting these values U, V and R respectively with the sign. Okay, so we have substituting here and then we just see the next slide. The next steps I have used in the next slide. So up to that what I have did, just placed the values of V, U and R. Okay, next slide. In this next slide, previous जी लास्ट स्टेप होती ती फक्त सॉल्व केलेली आहे. काय केलेलं आहे की mu1 चे जे टर्म्स होत्या ते आपण जे ठेवलेल्या होत्या त्याच्यामध्ये ऑब्झर्व करा. इन द डिनॉमिनेटर टू टर्म्स हॅव्हिंग R, रेडियस ऑफ कर्वेचर इन द टू टर्म्स इट इज प्रेझेंट देअर. सो विल जस्ट कलेक्ट इट टुगेदर. LHS ला मी दोन्ही टर्म्स R वाले एकत्र घेतलेले आहेत. सो व्हॉट वी आर गेटिंग ॲट द LHS, इट इज mu2 डिवायडेड बाय R मायनस mu1 डिवायडेड बाय R आणि इज इक्वल्स टू काय राहिलेलं आहे mu2 डिवायडेड बाय V मायनस mu1 डिवायडेड बाय U. ओके, अँड लेफ्ट हँड मध्ये दोन्ही मध्ये 1/R कॉमन आहे. कॉमन घेतल्यानंतर आपल्याला काय मिळते mu2 मायनस mu1 डिवायडेड बाय R इज इक्वल्स टू mu2 डिवायडेड बाय V minus mu1 divided by U. This equation is called as a refraction through the spherical mirrors or refraction equation of the spherical mirrors. Curved mirrors पण म्हणतात, spherical mirrors पण म्हणतात. So this is most important equation. If we use sign convention then U ची व्हॅल्यू जे मायनस U असणार आहे तेही सबस्टिट्यूट करायची. You will find the correct answer. Okay, जरी डेरिवेशन मध्ये U मायनस U नसेल घेतलं, if you placing the values U as a minus U, then while solving the problems you will get the correct answers. So hope you understand all the steps here. If you have any problem regarding any step, then comment in the comment section. I will solve that. And like our video, share it and subscribe our channel. Thank you.